शहरामध्ये 17 नगरसेवक जे त्या नगरपालिकेचे ट्रस्टी आहोत कुडाळ शहरासाठी काम करण्यासाठी आम्हाला नेमून दिले। आम्ही त्या तिथे होणाऱ्या कारभारावर लक्ष द्यायचे, तर प्रत्येक वेळेस चौकशी लावणं हे योग्य आहे का? आणि चौकशी लावायची असेल तर आम्ही काम कशाला करायचं? आम्ही घरी बसलं पाहिजे। म्हणजे बघाल तर गेल्याच वर्षी आम्ही कुडाळ शहरातल्या सर्व सार्वजनिक विहिरी आहेत त्याची साफसफाई आम्ही पहिल्यांदा केली, जी कधी झाली नव्हती। नाही, दरवर्षी अशा पद्धती होत नाही, कशा पद्धती लोकांना कळत पण नाही होते ती। यावर्षी व्यवस्थित झाली, हाच फरक होता। शहरातील ज्या हे गाड्या आहेत किंवा इमारती आहेत किंवा स्वतःच्या इमारतीमध्ये ह्यांना भाड्याला देतं कोण? मग त्यांना पण एक गोष्ट सांगू इच्छितो, बालोद्यान केलं तर त्यांनी केलं, म्हणजे त्यांनी हे केलं होतं, आणि वाईट काय केलं तर आम्ही केलं। त्यांची नेमकी भूमिका काय आहे? वाईट कोणीही म्हणलेलं नाहीये। आज नाही, बालोद्यानाला वाईट कोणीच म्हणलेलं नाही। एक गोष्ट मी बोलतो ना, मग बोला ना तुम्ही दोघांनी एकदम बोला, मी एकदम बोलतो। एक गोष्ट थोड्या दिवसांनी तुम्हाला एवढी धक्कादायक माहिती मी देईन की ह्याच्या पुढे निर्बीजीकरण आणि कुत्रे हा विषय सुद्धा लोक विसरतील आणि लोकांना समजून येईल किती भ्रष्टाचार होऊ शकतो।